नमस्कार. स्वरगंगेचे साधक ह्या मालिकेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जयपूर गुणीजनखानातर्फे आयोजित ही एक नवीन मालिका आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. ह्या मालिकेमध्ये संगीत क्षेत्रातल्या वेगवेगळ्या दिग्गज कलाकारांशी आम्ही संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याशी गप्पा मारून त्यांच्या सांगीतिक वाटचालीबद्दल अधिक माहिती करून घेणार आहोत, ज्याच्यामुळे आत्ताच्या गायकांना, नवीन पिढीतल्या संगीत साधकांना ह्या दिग्गज कलाकारांच्या प्रवासातनं नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल आणि प्रेरणा मिळेल. तर स्वरगंगेचे साधक ह्या मालिकेच्या पहिल्याच भागात आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अलकादेव मारुलकर. ह्यांचं आत्ता नुकतंच जयपूर गुणीजनखानामध्ये गायनचा कार्यक्रम झाला होता. तर आजच्या एपिसोडची सुरुवात आपण अलकाताईंच्या गायनाने करू. आज रंग भीनो आज रंग भीनो आज रंग रंग भीनो सोहे बाला पलकन सुख देनो आज रंग भीनो सोहे बाला पलकन सुख देनो आज रंग तर अलकाताई, तुम्ही तुमच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होतात की तुम्ही कार्यक्रम जे निवडता त्याचा म्हणजे यू आर व्हेरी सिलेक्टिव्ह अबाउट द कॉन्सर्ट्स. तिथे तेवढं लिबर्टी आत्ता मिळाली मला टू बी सिलेक्टिव्ह अबाउट द कॉन्सर्ट्स. लिबर्टी अशा तऱ्हेने की माझा संपूर्ण आयुष्य अनेक वर्षाचं, मी म्हणेन की जवळजवळ 40 वर्षापर्यंतचं माझ्या वडिलांनी मॉनिटर केलेलं आहे आणि ते अतिशय सुंदरपणे केलेलं आहे. म्हणजे जन्म देतानाच एक प्लॅनिंग होतं त्यांच्यासमोर की हिला म्हणजे ही मुलगी झाली आणि हिला आता गायिका बनवायचं आहे. त्याच्यात तिथून जी सुरुवात झाली की त्यांनी प्रोग्रॅम खरं तर कार्यक्रम ते स्वतः पण अत्यंत मोठे गायक होते आणि त्यांनी एक 20 वर्ष तरी भारत गाजवलेला होता एकेकाळी. त्यामुळे मैफिलीची त्यांना पूर्ण ते अनुभव होते. म्हणजे मंचावर बसून काय करावं लागतं. अर्थात माझ्या वयाच्या काही 10व्या वर्षापासून मी काही मंचावर आलेले नाही. तो एक प्रोसेस होता की त्यांनी शिकवताना पहिल्यांदा अक्षरशः बिगिनिंग जसं आपण म्हणतो त्याप्रमाणेच शिकवलं आणि नंतर जेव्हा 20व्या वर्षी साधारण म्हणजे 16व्या वर्षी 17व्या वर्षी कौतुक म्हणून गाणी झाली ती गोष्ट वेगळी, त्याला एक लर्निंग प्रोसेस म्हणतो आपण. पण 20-22 वर्षाची होस्तोपर्यंत एक अशी स्थिती आली, त्यांना पण वाटलं की जाणकारांना हिचे गाणं ऐकवावं आणि आशीर्वाद मिळवावे, याच्यापेक्षा पलीकडे काही नव्हतं. तर जिथे जिथे जाणकार आहेत, जिथे जिथे उत्तम ऑडियन्स आहे, जिथे मोस्टली हाऊस कॉन्सर्ट्स होतात किंवा छोटे खाणी आपण म्हणतो, याला चेंबर म्युझिक असं म्हणतो, त्या तऱ्हेचं होतं. तिथे दादांनी पहिल्यांदा मला नेलं आणि अनेक असे कलाकारांना, जाणकारांना, साधकांना माझं गाणं ऐकवलं, त्यांच्याकडनं काही फीडबॅक घेतले. तर दादांचा सुद्धा एक लर्निंग प्रोसेस होता तो.
मला घडवण्यामध्ये की हिला आता जर का स्टेजमध्ये बस हे करायचं एस्टॅब्लिश समजा, तर त्यांच्या काळी जे गाणं ऐकलं जायचं ते काही गाणं 35-40 वर्षानंतर तर नव्हतं ना, थोडं बदललं होतं, अभिरुची बदलली होती. तेव्हा छोटेखानी कार्यक्रम व्हायचे, तर आता पुढे तर म्हणजे जलसे व्हायला लागले लोकाश्रयी कला झाल्यामुळे. तर त्यामुळे आता एवढ्या मोठ्या जर का कॉन्फरन्समध्ये किंवा ह्याच्यामध्ये जर का ह्या मुलीला गायला जर का मिळालं, तर तिने काय काय केलं पाहिजे हा त्यांनी मला प्रत्येक वेळेला धडा दिला. मला खऱ्या अर्थाने म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देते की मी 25 वर्षाची असेन तेव्हा सवय गंधर्वमध्ये गाणं माझं पंडितजींनी सांगितलं की अलकाला ह्यावर्षी गायचं आहे. 75 सालची गोष्ट आहे. तर स्वाभाविकपणे मी तर लहानही होते आणि इतकं प्रचंड गर्दी आणि त्याच्यामध्ये माझ्यामधले सगळे दोषच बाहेर आले असं मी म्हणेन. ठीक आहे, आता चांगला आवाज आहे, सगळं छान आहे, सगळं ठीक आहे, परंतु ते दोष जे आले ते दोष मला अजूनसुद्धा मला भाल्यासारखे इथे लागतात. कारण काय की ज्या मंचावर बसून जेवढे लोकांनी तपस्या करून तिथे गाणं गायलेलं आहे, मला पंडितजींनी इतक्या लवकर का बरं चान्स दिला आता असं वाटतं. नको होता द्यायला असं आता वाटतं. पण ठीक आहे, आता जे घडलं ते घडलं. परंतु तरीसुद्धा पुण्यातल्या रसिकांना ते गाणं आवडलं, माझे पुढे काही कार्यक्रमही झाले, ते दॅट इज ओके. पण मला एक शिकायला मिळालं. माझ्याबरोबर होते शेख दाऊदजी, उस्ताद शेख दाऊद हैदराबादचे, एवढे प्रचंड मोठे. आणि आप्पा तर त्यांना मी म्हणजे लहानपणापासून मी त्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेली पण आहे. आप्पांचं तसं ह्यांचं शेख दाऊद यांचं तसं नाही, नवीनच होते. तर मला प्रचंड प्रेशर होतं त्यांच्याबरोबर गायचं. मग मी काय केलं, जेव्हा मला सवाई गंधर्वमध्ये माझे दोष मला कळले, त्यावेळेला पहिलं काम मी काय केलं तर तबला सोलो भरपूर ऐकला, इतका ऐकला. आणि मला आनंदाने सांगायला वाटतं की ते माझे आनंद बनामेकर नावाचे तबलावादक माझ्याकडे येऊन रियाज करायचे चिंचवडला अनेक तास. माझा मित्रच होता तो, त्याच्याबरोबर बसायची ऐकत. तर तबल्याची जी भीती मला डायरेक्ट शेख दाऊदांनी जी मला एक भीती घातली, त्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट घडली की मला तालाचा आनंद घेता आला, लयीचा आनंद घेता आला. मी गाणं शिकत होते आणि दादा उत्कृष्ट तबला पण वाजवायचे, तरीसुद्धा दादांनी घरात बसून माझ्याबरोबर ठेका धरणं आणि कार्यक्रमात कुठल्या तरी वेगळ्या तबलावादकाने माझ्यावर ठेका धरणं याच्यात मोठा फरक होता. तर त्यामुळे ती जी लयप्रधान गायकी, जयपूर गायकीचा सर्वात मोठा जो गुण आहे तो सगळंच आहे, पण लयप्रधान, तालप्रधान नाही, लयप्रधान अशी ती गायकी, अतूट गायकी, असं सगळं आपण वाचतो ऐकतो. तर त्याची अनुभव मला जेव्हा मला लय कळायला लागली त्यावेळेला आला. मग तिथून पुढे माझा प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून माझा प्रवास सुरू झाला. मग तिथे कधी दादांच्या परवानगीने, कधी स्वतः काही डिसिजन्स घेऊन कार्यक्रम स्वीकारले. पण मी कार्यक्रम कधीही म्हणजे आता ठीक आहे, घरातली परिस्थिती कशी का असेना एवढी नक्कीच चांगली नव्हती, त्यामुळे कार्यक्रम तर मला अनेक मिळत होते तरी मी पैसा हा शब्द त्यातनं काढून टाकला होता. कारण काय की आपल्याला ह्या कार्यक्रमाचे इतके मिळाले तर आपण गाऊ, असा हा जो हिशोब, आणि तो चूक नाही आहे. मी कधीही म्हणणार नाही की चूक आहे ते, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन जास्ती व्हॅल्युएबल काय आहे तर ऑडियन्स आहे माझ्या मते. मला माझं गाणं ॲप्रिशिएट करू शकेल असं मी गायला पाहिजे, आणि मला तसा ऑडियन्स मिळाला तर मला ती आणखीन मजा येईल, हा पहिला हेतू आहे. त्यामुळे मी उगीचच उठसूट कुठेही गायले नाही, कारण असे पण माझं सगळं लहानपण जे आहे ते उत्तर हिंदुस्थानात गेलेलं आहे. म्हणजे वयाच्या 7व्या-8व्या वर्षापासून मी जी बाहेर होते महाराष्ट्राच्या, ते जवळजवळ 30च्यापर्यंत मी बाहेरच होते. म्हणजे मी बनारसला होते, रांचीला होते, 13-14 वर्ष जयपूरला होते. तर त्यामुळे तिकडे जो ऑडियन्स आहे आणि आपल्याकडचा ऑडियन्स आहे याच्यामध्ये फारच मोठा फरक आहे. तर ओढ असायची की मुंबई पुण्याला आपलं गाणं ऐकायला लोकांना मिळावं,
मला संधी मिळावी आणि त्या दृष्टीने प्रयत्न असा माझा असायचा की मला पैसा हा त्याच्यात दुय्यम भाग आहे, पहिल्यांदा मला ऐकणारे चांगले पाहिजेत. हे सिलेक्ट मी केले. हे माझा स्वतःचा निर्णय होता. आणि मग आणि कुठे जर का असं केलं की तुम्ही एखादा राग म्हणा, हो 40 मिनटं म्हणा आणि भजनं गा. भजन गाणं अजिबात चुकीचं नाही, किंवा ठुमरी गा, किंवा असं नुसतं हेच गा, नुसतं तेच गा, अशी अटी घालणारे श्रोते म्हणा आयोजक मी सहसा टाळले. इथे मी माझं एक सिलेक्टिव्हिटी माझी होती, बाकी असं काही नाही. मग कार्यक्रमाची तयारी कशी, म्हणजे हो, आधीपासून मग राग आता अशा ठरवता अशा का? तऱ्हेचं सिलेक्शन केल्यानंतर जबाबदारी केवढी मोठी आहे की आपण म्हणजे दादांच्या वटवृक्ष छत्रछाया हे शब्द ठीक आहेत, पण ही वॉज लाईक अन ऑक्टोपस टू मी. यूज टू ग्रॅब मी. म्हणजे इथे चुकलीस तू, तिथे चुकलीस असं सांगणारे घरातच एवढे मोठे होते. तर त्यामुळे त्यांच्या पसंतीला कमीत कमी त्यांनी मला माझं क्रिटिकल ॲप्रिसिएशन करावं अशा तऱ्हेचं मी प्रयत्न केला. आणि ते मला सांगायचं की तू ह्या ठिकाणी हा राग म्हण, ह्या ठिकाणी असं गा, तसं गा. सुरुवातीला तर तेच मी म्हणलं ना की त्यांनी माझं आयुष्य मॉनिटर केलं, घडवलं. आणि त्यांनी मला सांगितलं की बाबा इथे इथे ह्या ठिकाणी हे राग म्हणले पाहिजेत. आता सवाई गंधर्वचंच मी उदाहरण सांगते. मला सगळ्यांच्याकडनं, म्हणजे मी खरं सांगते, पंडितजींनी पण सांगितलं की बाकीचे राग सगळे गातच असतात, तू आता बिहागडा गा. तर बिहागडा माझ्या त्या वयामध्ये मला त्यांनी खरंच सांगते की गायला लावला. तो चांगला वाईटचा प्रश्न नाही, तेही एक मोठं प्रेशर होतं. तर आता कसं होतं की कुठलेही राग मी जे गायले तर मला असं ते गाताना तो उत्तम व्हायला पाहिजे इतकंच प्रिपरेशन असतं. मुद्दाम वेगळं काहीतरी गावं आणि मग आउट ऑफ द वे जाऊन काहीतरी करावं असा हव्यास मी कधी केला नाही. परंतु एवढं नक्की आहे की जे काही आपल्याला येतं आहे त्याच्यामध्ये साधे नाहीच म्हणता येणार, प्रचलित राग म्हणतो आपण. प्रचलित राग, एस्टॅब्लिश्ड राग जे आहेत ते आपण कसं एक्सप्लोअर करू शकतो, किंवा जर अनवट गायलो तर ते लोकांना सहज कळतील असं कसं करू शकतो. हे दोन वेगळे टोकं आहेत ना. म्हणजे थोडक्यात म्हणजे दादा म्हणायचे अनवट राग तुम्ही प्रचलित रागांसारखे गायले पाहिजेत, प्रचलित जे सो कॉल्ड साधे राग आहेत ते तुम्ही अनवट रागासारखे गायले पाहिजेत, असं ते नेहमी म्हणायचे. आणि ते बरोबर होतं. कारण जर आपण यमनसारखा राग आहे जो सगळे गातात, मग आपण काय करतो, मग आपण काहीतरी एक छोटीशी जरी आपल्या स्वतःकडनं एक छोटी कॉन्ट्रीब्युशन देऊ शकलो त्या रागाला, विदाऊट ब्रेकिंग द ग्रॅमर, विदाऊट ब्रेकिंग द फ्रेम, तर आपण मोठे म्हणजे झालो, ठीक आहे, आपल्याला काहीतरी त्या रागातलं एक नवीन काहीतरी कळलं. अशी प्रिपरेशन मी प्रत्येक वेळेला केली. आणि माझ्यात आणखीन एक छोटासा दोष म्हणा, गुण म्हणा, माहिती नाही, कॉन्फरन्समध्ये मी ठरवलेले घरातनं कधीही मी गायले नाही राग. कारण सांगते, प्रत्येक वेळेला असं व्हायचं की मी एक ठरवून काहीतरी 4 राग समजा ठरवले आहेत आणि मला आता जाऊन तिथे गायचं आहे, तर नेमकं असं व्हायचं की कोणी ना कोणीतरी येऊन सांगायचं की नाही तुम्ही हा राग गाणं. आणि मग मला ते पण एक दडपण असायचं की आपल्याला ऐन वेळेला कोणी जर राग गायला सांगितला तर आपण एवढे काही मोठे नाही होत की असं म्हणू की बाबा मी हेच गाणार, मी पण हट्टी नाही होऊ शकत. ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं, ठीक आहे, मी गाऊ शकते, गाते. तर ह्याचा अर्थ हे पण एक प्रिपरेशन असतं की तुम्ही ऐन वेळेला जितकं चांगलं गाता येईल तितकं चांगलं तो राग गायला पाहिजे. जर सिलेक्ट करायला लागला तुम्हाला तर त्याचा अर्थ त्याचा रियाज इथे आणि प्रत्यक्षसुद्धा कंटिन्युअसली असायला पाहिजे. हे प्रिपरेशन मी कार्यक्रमाच्या आधी नंतर उठसूट कधी करतच असते. त्यामुळे मला राग सिलेक्ट करताना ऐन वेळेलासुद्धा करायचा म्हणला तर मला करता येतो. एक छोटासा त्यातनं शिकण्यासारखा तुम्हाला आहे की समजा महिनाभराने प्रोग्राम आहे तुमचा कोणाचा आणि तुम्ही 1 महिनाभराचा आधी 1 किंवा 2 राग ठरवून गेलात, त्यातनं 2 गोष्टी होतात. एक तर तुम्ही प्रिपरेशन चांगली होते, काही शंका नाही, पण एक फटीक पॉईंट येतो तुम्हाला, तुमच्या रियाजामध्ये सुद्धा येतो आणि तुम्हाला कंटाळा येतो.
अशा तऱ्हेचा येतो की तुम्हाला वाटतं की अरे आपण सगळंच तर पाठ करून गातोय, मग आपण स्वतः काय करतोय. तर असं नको. फ्लेक्सिबल राहायला पाहिजे. किमान 4-5 राग तुमच्या पर्समध्ये पाहिजेत. आणि तुम्हाला ऐन वेळेला करायला लागला तर तुम्हाला तो राग गाता आला पाहिजे. तुम्हाला एक छोटंसं गंमतशीर उदाहरण सांगते. गंमतशीर उदाहरण मुद्दाम सांगते की एक माझं पुण्यातच गाणं होतं त्यावेळेला. पहिल्यांदा इंटरव्हलच्या आधी मी गायल्यानंतर इंटरव्हलनंतर आप्पा होते माझ्याबरोबर साथीला. आप्पा म्हणले, काय गातेस? तर मी म्हणलं, भूप गाऊ का? हो गा गा, जरूर गा. नाही, मला वाटतं उलटं झालं. त्यांना मी म्हटलं, यमन गाऊ का? हां, गातो. यमन नादब्रह्म गातेस का? ठीक आहे ठीक आहे. तेवढ्यात ज्यांनी प्रोग्राम ठरवला होता त्यांच्या वडिलांचे वडील म्हणजे डॉक्टर फडणीस, फार मोठे जाणकार चांगल्यापैकी, डॉक्टर तर फारच मोठे होते. तर त्यांचा स्मृतिनिमित्त होता तो कार्यक्रम. तर त्यांची मुलगी ती माझ्याकडे गाणं पण शिकली आहे, मंजिरी. तर तिने मला इंटरव्हलच्या नंतर अचानक सांगितलं स्टेजवर पोचता पोचता की अलका, ते बाबांना तुमचा भूप फार आवडायचा, तर तुम्ही गा. तर म्हणलं बरं. आणि मी विसरले, मी आप्पांना सांगितलं की मी यमन गाते, विसरून गेले मी. सुरू केलं गाणं. गाणं सुरू झाल्यानंतर धसा म्हणायला लागल्यानंतर त्यांनी नी लावला तिथे. तर नी लावल्यानंतर मी असा हात केला आणि मग मी म्हणलं, मी हळूच म्हणलं भूप गाते. काय म्हणतेस असं करून त्यांनी मला इतका वाईट चेहरा केला त्यांनी. आणि ते म्हणाले की मला खड्ड्यात टाकतेस तू, नंतर म्हणाले अर्थात. तर असं पण होऊ शकतं की ऐन वेळेला तुम्हाला राग बदलावा लागतो. कॉन्फरन्समध्ये तर खूपदा असं होतं की आपण आधी जे गायचं ठरवलं त्या आधी एकतर आपले भारतामध्ये वेळ न पाळणं हा फार मोठा गुण आहे आपला. त्यामुळे आपल्याला जर का वेळ दिली असेल की तुमचं 6ला गाणं आहे तर 7ला नक्की होणार आहे तुमचं गाणं. म्हणजे 6 वाजता गाणारे राग तुम्ही तयार करून गेले तर ते 7 वाजता गाता येत नाहीत, म्हणजे बदला ऐन वेळेला हे होतं. किंवा आपल्या आधी गाऊन गेलेला माणूस कोणीतरी जोकडे कलाकार असतो तो आपण गायची इच्छा असलेले राग ऑलरेडी गाऊन जातो, परत बदला. आणि आम्ही तर काय म्हणतो ओल्डेस्ट अँड एल्डेस्ट ऑफ ऑल झालो, त्यामुळे शेवटी बसावं लागतं. मग 12 वाजता गाणं जर ठरलं असेल रात्री तर आमचं 5 वाजता होतं पहाटे, म्हणजे आमचं परत राग बदला. तर हे कंटिन्युअसली चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये. 40 वर्ष मी हेच पाहते. जेव्हा कुठलाही कार्यक्रम थीमॅटिक ॲप्रोचने असतो, म्हणजे समजा आता जसे आत्ता धर्माधिकारीजी इथे आलेले आहेत गानवर्धन, त्यांनी कल्याण आणि पूर्वी थाटाचे राग असं एक थीम तयार केली होती. त्या प्रोग्राममध्ये मी गायले होते. खूप मजा आली होती गाताना. तर असे थीमॅटिक प्रोग्राम जे असतात त्याच्यात तुम्ही राग मुद्दाम त्याकरता म्हणून तयार करता. ती पण एक प्रिपरेशन फार महत्त्वाची की तुम्ही काय, आता कानडाचे प्रकार समजा ही एक थीम असेल, मल्हारचे प्रकार ही थीम असेल, तर तुम्हाला मल्हारचे प्रकार म्हणजे मल्हारचे बेसिक जे अंग आहेत ते येणारच आहेत. पण तुमच्या गाण्यात जो कुठला त्याच्यात जोड आहे कुठला दुसऱ्या रागात उत्तम करू शकता की जे बाकीचे लोक मल्हारचे प्रकार गायले त्यापेक्षा तुमचं गाणं थोडं वेगळं कसं होऊ शकतं, हा प्रयत्न तर नक्की करावा लागतो. तर ही पण एक प्रिपरेशन आहे. तर ह्याचा अर्थ उठता बसता झोपता वाटेल तेव्हा तुम्ही तुमची एक मेंटल प्रिपरेशन तुमची असली पाहिजे गाण्याच्या बाबतीमध्ये, की फक्त गायचं आहे म्हणून रियाज हा जो एक प्रकार असतो तो नाही, कधीच नाही. कंटिन्युअस रियाज. मग हे तर फेजेस असतात ना आयुष्यात. संधी येते, ती संधी आली, तुम्ही सोनं करता संधीचं का नाही करत ती गोष्ट वेगळी, पण सोनं करू शकता. तर त्याच्यानंतर नेक्स्ट मोमेंट तुमचा पुढचा रियाज चालू होतो. किंवा आज आपण ह्या गाण्यामध्ये काय चुकलो असू ते सुधारण्याकरता पण रियाज चालू असतो. म्हणजे शेवटी त्याला काही एंड नाही आहे, अंत नाही आहे. नाही, मुद्दाम म्हणजे तुम्ही मला विचारलं प्रिपरेशन काय, तर बाकी काही नाही. प्रिपरेशन म्हणजे आता तरी जरा गडद रंगाच्या साड्या घालते, पण पूर्वी मी पांढऱ्या घालायची. आणि किशोरीताई मला चिडवायच्या, त्या म्हणायच्या की तू कशी राहते गं. नंतर जसराजजी मला म्हणायचे सीखोगी मुझसे कैसे रहना है, कैसे गाना है, कैसे दिखना चाहिए. म्हणलं आप लोग बहुत सुंदर हो सब, मैं जैसी हूँ वैसी ठीक हूँ. पण नंतर मग धर्माधिकारींचंच परत उदाहरण देते की त्यांनी का कार्यक्रमाच्या मला सांगितलं अलकाताई तुम्ही तुमचं लूक बदललं पाहिजे. ती प्रिपरेशन मग ती प्रिपरेशन थोडीफार केली,
आणि आता जी काही मी आहे ती त्याचंच एक प्रतिफल आहे जे काही आहे ते. अदरवाईज देर इज नो अदर. स्टेज क्राफ्ट मला येत नाही, मला माईक कळत नाही, मला बऱ्याच गोष्टी कळत नाही स्टेजवरच्या, परंतु हां थोडंफार गाणं कळतं ते मी आपली गाते. तर अशी माझी प्रिपरेशन आहे थोडक्यात म्हणजे. तुमचा रियाजाचा फोकस कसा बदलला ओव्हर द इयर्स त्याचं सांग. म्हणजे एकदम इन युअर 20s मग जसं जसं स्टेजची ती सवय झाली प्रत्येकाचं तसं. फेज बाय फेज वयाच्या प्रमाणे जे मेहनतीचं वय असतं ना, म्हणजे आम्ही एक सगळ्याच गुरूंनी एक प्रकारे एक मनात ठरवलेलं असतं, एक पॅरामीटर असतो की 8व्या-9व्या वर्षापर्यंत हेवी रियाज मुलांनी करायचाच नाही. खेळता जाता येता बंदिशी करा हे ठीक आहे, पण नंतरच कारण त्या कॉलर बोनवर ताण येतो. जर तुम्ही लहानपणीच मुलांना तानांबिनांचा रियाज दिलात उगीचच की चांगला गळा जात्याच आहे बाबा चला, असं नाही योग्य. तर गुरूंना कळतं ते, आणि माझ्या वडिलांना तर नक्कीच कळत होतं ते, आणि त्यामुळे त्यांनी मला फेज बाय फेज रियाज दिला. 8व्या-9व्या वर्षापर्यंत म्हणजे वयाच्या 4थ्या वर्षी जरी सुरू झालं तरी ते काही तालीम नव्हती ती. 10व्या वर्षी खऱ्या अर्थाने एकदम पूर्ण त्याच्यात आले मी, आणि तेव्हा तो अत्यंत मोठा रियाज होता. म्हणजे 3 राग एका दिवशी मला ते शिकवायचे आणि मी रियाज म्हणजे माझा रियाज असायचा. हो, म्हणजे त्यांच्या शिकवण्याची पद्धत म्हणजे 3 तास ते प्रत्येक सिटिंगमध्ये मला शिकवायचे, त्यातला 1 तास ते शिकवायचे, 2 तास रियाज असायचा. आणि असं नाही की सगळं गाणं एकदम एका रागाचे 2 किंवा 3 आलाप, एखादा तान, एवढंच मटेरियल ते त्या दिवशी पुरतं मला द्यायचं, आणि मग ते जर का चुकलं तर अजून पुढे 8 दिवस 10 दिवस ते चालायचं. असं करून 3 रागांचं वेळेप्रमाणे ते करायचे. आणि हळूहळू मग जसा फिजिकल रियाज सुरू झाला, अर्थात फिजिकल रियाजामध्ये गाण्याचा रियाज आणि शरीराचा मेहनतसुद्धा. कारण हे मी कौतुकाने सांगते स्वतःबद्दल की मी घोडा पण चालवलेला आहे भरपूर. नंतर मी बॅडमिंटन चॅम्पियन होते वगैरे वगैरे. आता मला बघून नाही तुम्हाला वाटणार, पण मी होते. तर कारण काय आहे की दादा माझे पहिलवान होते, उत्तम पहिलवान, म्हणजे काही प्रोफेशनल नाही, कमावलेलं शरीर होतं. आणि त्यांची पूर्णपणे हे होती की तुम्हाला गायचं आहे तर तुम्ही फिजिकली फिट तर राहावंच लागेल. असं कारण 3-3 तासाचं एक सेशन आम्ही बसायचो. तर मला तर आता मी थोडी वागते, पण आता मला वाकणं माहिती नव्हतं. असे करून मी कधी बसले नाही गायला. तर त्याचं कारण काय आहे, ताठ बसून आपण बैठक जमवणं ज्याला म्हणतो. आज 1 तासभर जरी बसलात तरी मांड्या बदलतात, पण त्यावेळेला म्हणजे मांडी बदलायचा तर प्रश्नच नव्हता, कारण म्हणजे तसंच शिक्षण होतं शारीरिक की तुम्ही असंच बसलं पाहिजे आणि इतकंच बैठक तुमची पक्की राहायला पाहिजे. हा झाला फिजिकल रियाज. म्हणजे त्या तानेचा रियाज, आलाप थोडे, पण तान पलटे मात्र म्हणजे रोजच्या रोज ते सकाळी करून घ्यायचे. आणि माझा आवाज ना खूप पातळ होता पूर्वी, म्हणजे वयाच्या जवळजवळ 35व्या वर्षापर्यंत चढा आवाज होता. म्हणजे निषादपर्यंत कसा बसा खाली जायचा, पण अतितार पंचमपर्यंत जायची मी. तो आवाजच होता. आणि त्या दादांना फार त्रास झाला, कारण काय झालं की क्लासिकल शिकवायचं आहे आणि इतका उंच आवाज. मी काळी 1मध्ये तर गायचा प्रश्नच नव्हता, काळी 5 पण नाही, काळी 4मध्ये त्यांनी माझा रियाज करून घेतला. हळूहळू उतरवत गेले ते आवाज. आणि मग तरी खर्जा माझा चांगला नव्हता. मग मी ओंकार साधना सुरू केली कबीरबागमध्ये. कबीरबागेमध्ये स्वतः डॉक्टर करंदीकर माझ्याबरोबर रोज वर्षभर आम्ही बसलो. आणि एका कोपऱ्यात ते एका देऊळ आहे तिथे मोठं दत्ताचं, तुम्हाला माहिती असेल, तिथे एक घुमार येतो एका प्रकारे, तर तिथे खर्जाचा मी रियाज केला. म्हणजे आता मी म्हणू शकते की गेल्या 15 वर्षामध्ये की हां, मला खर्ज पण आवडतोय गायला, नाही तर मला त्रास व्हायचा. आणि वरच्या स्वरांपर्यंत जिथपर्यंत जाऊ शकतो. तर आता मी तुम्हा सर्व तरुणांना हे सांगते, खालच्या खर्जाच्या पंचमपासनं ते तार सप्तकाच्या पंचम दैवतपर्यंत तुम्ही रोजच्या रोज गायलं पाहिजे. आता एका रागात तुम्ही तितकं गाणं तर नका घेऊ, म्हणजे रागाच्या मागणीप्रमाणे ते खर्जप्रधान राग असेल तर तुम्हाला पंचमच्या पुढे जायचा प्रश्नच येणार नाही. परंतु जर का सोहनी गाताय तुम्ही, तारसप्तकाचे राग गाताय, ज्याला उत्तरांगवादी राग म्हणतो, त्याच्यामध्ये तुमचे तेवढा सूर लागला पाहिजे खाली. आणि दरबारी वगैरेचा रियाज असेल
तर तुमचा पंचम तर लागलाच पाहिजे. तर रोजच्या रोज तुमच्यामध्ये इतकी कपॅसिटी डेफिनेटली असली पाहिजे. तर माझे काही काही प्रश्न होते आवाजाचे, जे अदरवाईज स्वच्छ होता आवाज, पण खर्च नव्हता. तो करून घेतला त्यांनी. प्लस मी इकडे ओंकार साधना केली आणि करता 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 एक पॉईंट असा आला 30च्या पुढे, की मला चिंतन मनन करायला शिकवलं त्यांनी. आणि ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे एक तुमचा रियाज असतो आणि तो रियाज झाला की लगेच स्विच ऑफ असं होऊ शकत नाही. ते गाणं तुमच्या दिवसभर डोक्यामध्ये घोळलं पाहिजे. आणि इतकंच नाही, मी आणि दादा आम्हाला दोघांना छंद होता. मी प्रोग्रामला गेलो ना कधी, ट्रेनमध्ये बसतो. आता तुम्हाला सगळ्यांना अनुभव आला असेल, ट्रेनची एक लय आहे, बरोबर? त्या लईमध्ये ना आम्ही पलटे गायचो. मधून ती बरेच वेळेला माझ्याबरोबर असायची बाहेर. तर आम्ही कितीतरी वेळेला असे कॉम्बिनेशन्स गात राहायचो. खूपदा रात्र रात्र जागून, म्हणजे ट्रेन ओव्हरनाईट जर्नी असेल तर आम्ही कधी फारसं झोपायचो नाही, असंच गात राहायचो. ते चिंतन मनन आहे. नंतर त्याच्याचमध्ये दादांनी अजून एक मला शिकवलं, कारण किराणा घराण्याची तालीम दादांनी जेव्हा दिली तेव्हा दादांनी राग खोलायचा कसा हे शिकवलं. बंदिश कशी खोलायची हे नाही शिकवलं. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बंदिश खोलणं म्हणजे तुम्ही बंदिशीला सेंटर मानता आणि त्याच्या भोवती तुम्ही फिरता, बरोबर? ते एक पद्धत आहे. किराणा घराण्यामध्ये बंदिश ही एक एंट्री पॉईंट आहे, गेट आहे. पुढे सगळं ॲब्स्ट्रॅक्ट गाणं आहे आणि मोकळं गाणं आहे, फ्री आहे. फ्रीचा अर्थ मन मानेल असं नाही. फ्रीचा अर्थ तुम्हाला एक्सप्लोअर करता येतो राग. त्यामुळे त्याचे कॉम्बिनेशन्स बनतात. तर मी चक्क पाटी आणि पेन्सिल घेऊन, मला चिंतन मननाचाच एक प्रकार होता, पाटी पेन्सिल घेऊन मी असे कॉम्बिनेशन्स स्वतः तयार करायची. मग त्यातले सगळे काही गाण्यासारखे नसायचे, काही त्यातले सिलेक्ट करायचे. हा पण एक रियाज झाला, जो प्रत्यक्ष गाणं ह्याच्यापेक्षा थोडा वेगळा रियाज होता. असं करत करत आता असं वाटतं की कुठल्याही रागाला मी खोलू शकते का? खोलू शकते, एक्सप्लोअर करू शकते. आणि स्टेजवर बसून गाणं हे एक आनंददायी प्रवास आहे, सेल्फ एक्सप्लोरेशन आणि रागाला एक्सप्लोअर करण्याचं एकाच वेळेला. आपण काय काय करू शकतो हे सेल्फ एक्सप्लोरेशन. राग काय काय मागतो ते रागाचं एक्सप्लोरेशन. जेवढं खोलाल तुम्ही, आणि त्यात वेळेचं बंधन वगैरे पाळायची गरज नाही आहे. घरात तर नाहीच नाही. आणि आता तर तुम्ही जसे, मला कोणी म्हणणार आहे का की आकाशवाणी सोडली तर, की कोणी म्हणणार नाही की तुम्ही 15 मिनटात गावं, 40 मिनटात गावं, असं म्हणणं शक्य नाही. ताईंसारखी साधिका अशी होती की जे 2-2 तास एक राग गायले तरी कमीच वाटायचं आपल्याला. असा मला अनुभव मी घेतला आहे स्वतः त्यांचं गाणं ऐकताना. तर असं जे गाणं आहे ते एक्सप्लोरेशनचं आहे आणि ती प्रोसेस आहे. देर इज नो एंड, देर इज नो बिगिनिंग. तर अशा तऱ्हेचं जे चालू आहे, तर इथे तो राग तुमच्या जवळ जातो, मित्र होतो तो. मग तो अनवट असो नाही तर प्रचलित असो, काहीच फरक पडत नाही. तर हे चिंतन मनन हा त्या रियाजाचा पुढचा टप्पा आहे. आणि मग आम्हाला कसं होतं, आता ह्या वयामध्ये 3-3, 4-4 तास आधी गाणं, म्हणजे मग इथे काय गाणार आम्ही, असं होतं. त्यामुळे विश्रांतीची गरज आहे. मग त्यावेळेला 1-2 दिवस आधी मी पूर्ण विश्रांती घेते आणि मग प्रयत्न करते की आता आपण गावू, तेव्हा आपलं शक्ती आपली त्यावेळेला आपण जास्तीत जास्त देऊ. तर मग तेव्हा चिंतन मनन हा एक रियाज आम्हाला तिथे पुरेसा पडतो, असा आहे. मग तुम्ही गाण्यात PhD पण केलीत का? PhD नाही म्हणता, संगीताचार्य. PhD मी इंग्लिश लिटरेचरमध्ये करत होते. आय वॉज अ स्कॉलर आणि 5 वर्ष मी केलं ही काम. डिग्री नाही घेत, त्याचा प्रयत्नही नाही केला डिग्रीचा, कारण विषयच इतका विचित्र होता. श्री अरविंदांवर मी रिसर्च करत होते की त्याला काय आपण डिग्रीने काय होणार होतं. परंतु अरविंदांचा अभ्यास करताना मला खरंच गाण्यामध्ये खूप खूप मदत मिळाली, कारण मी पांडिचेरीलाही खूप राहिले आणि जी काही आत्मसाधना केली, जी काही केली, त्या गाण्याला पूर्ण कॉम्प्लिमेंटरी होतं ते. त्यामुळे फायदा झाला. आणि त्या निमित्ताने मला सावित्री ह्या महाकाव्याचा अभ्यास करायला मिळाला. इंग्लिश लिटरेचरमध्ये MA असल्यामुळे विषय होता त्यावेळेला इमेजेस इन सावित्री, पण गाण्याची जी संगीताचार्य डिग्री आहे त्याच्यात माझा विषय होता
इंग्लिश मीडियम होते माझी, लिहिताना मी इंग्लिशमध्ये लिहिलं ते. द को रिलेशन ऑफ द रागाज अँड द बंदिश विथ द पर्स्पेक्टिव्ह ऑफ नवरसाज ऑफ लिटरेचर. आता लिटरेचरमध्ये असलेले नवरस हे शास्त्रीय संगीतामध्ये किती काम करतात का नाही करत, बंदिशी पुरतं ते रसाचा विचार असतो का बंदिशीच्या पलीकडे पण तो रसाचा स्प्रेड आउट होतो, हा विचार त्याच्यामधनं केला. आणि मी प्रोपाऊंड केलं की एक्झॅक्टली रागाचा स्वतःचा एकच रस आहे, एको रस आनंदैव आम्ही म्हणतो त्याला. दुसरा रस कारण ॲबस्ट्रॅक्ट आहे ना, पण त्याची स्वतःची ॲबस्ट्रॅक्ट भाषा आहे, बरोबर आहे. बंदिशीतला जो रस आहे, लिटरेचरमधला रस आहे, काव्यातला रस आहे, तो पूर्ण रागावर आरोपित करण्याची इतकी गरज नाही आहे ना, तर तुम्ही स्वतःला बांधून घेता. तर हा एक विचार. नाहीतर मग दरबारीसारख्या रागांमध्ये मुबारकबादियाँ शादियाँ झालंच नसतं ना. आणि हे जे बंदिशी तयार झाल्या ह्याला त्या रागाच्या टेम्परामेंटशी काय घेणं देणं होतं का? नाही आहे, पण तरी गातात की नाही लोक. मालकंसला उत्तरांगवादी राग म्हणतो, पण पग लागणं जेव्हा गायला सुरुवात करते खरजातच जातात. तर हे सगळं बंदिश पुरतं काव्य सार्थक सुंदर लयरचना, स्वररचना, काव्यरचना असलीच पाहिजे. पण एकदा ते बंदिश तुम्ही गायल्यानंतर त्या बंदिशीची फक्त स्वर वाक्य जी आहेत ती आपल्याला त्यातनं घ्यायची आहे, तर लयाकृती आपण घ्यायची आहे. बंदिशीचा अर्थ नाही दाखवायचा आहे आपल्याला त्याच्यातनं, असं मी प्रतिपादित केलं. तो माझा विचार होता. मग त्याचं म्हणजे तुम्ही जेव्हा बंदिशी रचल्या स्वतः त्याची काही त्याची छटा तुमच्या हो, मग आता composition मध्ये- बंदिश रचताना कसं झालं की मी हिंदी प्रदेशातलीच मुख्य असल्यामुळे बंदिश रचताना जे भाषेचं मला ॲडव्हान्टेज खूप मिळालं, कारण तिकडेच राहिले त्यामुळे, आणि बोलीभाषा मला जवळजवळ सगळ्या माहिती आहेत. तर पण बंदिश रचताना सुंदर बंदिशी काव्याच्या दृष्टीने मी रचल्या हे मी स्वतः म्हणू शकते. पण रागाच्या नियमांना डावलून मी बंदिशी नाही बांधल्या की छान वाटतंय म्हणून काहीतरी वेगळ्या वाट्याने जावं असं मी नाही केलं. परंतु मग प्रत्येक बंदिशीला एक स्वतंत्र काहीतरी सांगीतिक आशय पण असतो वेगळा, तोही मला दाखवायचा होता. तर ते मी केलं. तर माझ्या बंदिशींमध्ये मी खूप काही आउट ऑफ द बॉक्स काहीच केलं नाही, तरीसुद्धा मला स्वतःला फार आनंद मिळतो त्या बंदिशी गाताना. आणि ज्यांना मी कोणाला शिकवते त्या बंदिशींचा ते म्हणतात की हां, मला काहीतरी ह्याच्यामध्ये वेगळेपणा दिसतो आहे. तर वेगळेपणाचा अर्थ राग, नियम, चौकट मोडून काही नाही, हे नक्की असं आहे. आणि ठुमरी दादराचं शिक्षण कुठे मिळालं किंवा दादांनी मला दिलं. दादा फार अप्रतिम ठुमरी दादरा गायचे. काकांनी पण नंतर मला बालगंधर्वांची नाट्यगीतं किंवा मग काही बेगम अख्तरचे काही दादरे मला शिकवले. पण पुढे म्हणजे, पण त्याच्या आधी मी ऑलरेडी ठुमऱ्या गातच होते. प्लस बनारसला गिरिजादेवी मी असताना, म्हणजे गिरिजादेवी जेव्हा तिथे होत्या आणि अदरवाईजसुद्धा त्या कधी जयपूरला वगैरे आल्या की त्या आमच्याकडे यायच्या. पण सिद्धेश्वरी देवी आमच्या घरी यायच्या, मी त्यांची साथ केली आहे बरेच वेळेला. तर जेव्हा त्या गळ्यावर तो बाज माझ्या चढायला लागला तेव्हा सिद्धेश्वरी देवी वगैरे जेव्हा माझी साथ ऐकायच्या त्या म्हणायच्या की इसको तुम्ही बघा के ले जाऊंगी असं म्हणायच्या. पण मुख्य धारा होती ती शास्त्रीय संगीताची होती. ठुमरी हा एक हां म्हणजे अलाइड आपण म्हणू शकतो एक प्रकार होता. असं एक शेवटचा प्रश्न विचारते की तुम्ही म्हटलं 3 घराण्याची तालीम मिळत होती, तर तुम्ही आता म्हणजे आता गाताना असा विचार येतो का कधी की म्हणजे काही राग स्पेसिफिक काही राग काही घराण्यांमध्येच गातात, त्या रागांसाठी नाही, पण जो एखादा राग 3 घराण्यांमध्ये गायला जात असेल तो राग मांडताना असं तुमच्या विचारात असतं का की हां, मग तिथे मला बंदिश मदत करते. मग आता यमन गाते ना, यमनमध्ये जर का मी कैसे की कैसे की गायला लागले तर मला डेफिनेटली आणि ताल हा पण गायकी सांगतो. ताल पण गायकी सांगतो, हे पण फार महत्त्वाचं वाक्य आहे. कारण तालाचं त्याचा आकृतीच अशी आहे की तुम्ही जर एकतालात विलंबित एकतालात गायला लागला तर जयपूर घराण्याची गायकी तू गाऊच शकणार नाही तुम्ही. कारण तिरकीटमध्ये 4 आहेत ना, सॉरी झुमऱ्यात 4 आहेत, ह्याच्यात 2च आहेत, पण तरी तबल्याचे बोल खूप आहेत. त्यामुळे जो एक लाटेवर लाट असलेला 3 ताल जो आहे तो तुम्हाला जयपूर गायकी गायला मदत करतो.
आणि जेव्हा तुम्हाला तिरकीट इतके वाजतात जेव्हा झुमऱ्यातले किंवा एकतालातले, तेव्हा ते खंडित होते, पण ते चांगली आहे. त्याच्यामध्ये दोष काही नाही आहे, पण ती गायकी बदलते, आपोआपच गायकी बदलते. त्यामुळे यमनमध्ये मी कैसकी गायले तर डेफिनेटली मी त्या पद्धतीने गाईन की मला त्याच्यामध्ये किराणा घराण्याचं किंवा पटियाला घराण्याचं एक आधार मिळेल. आणि मग माई मोतीनं गायलं किंवा नादब्रह्म गायलं तर शक्यच नाही मी दुसरं कुठली गायकी गाणं, मला जयपूरचाच विचार करायला लागेल. पण आता माझं जयपूर गायकी जी आहे ती मी थोडी वेगळ्या तऱ्हेने डिफाईन करते. माझी जो विचार आहे, कारण मला काकांकडनंही मिळालं, दादांकडनंही मिळाली, माझी जयपूर गायकी शुद्ध जयपूर गायकीमध्ये मोडत नाही, हे मी ॲक्सेप्ट करते. आणि मला ते म्हणताना आनंद मिळतो. त्याचं कारण असं आहे की जयपूर गायकीविषयीचे जे कन्व्हिक्शन्स काही एक पूर्वग्रह म्हणूया, प्रेज्युडिस नाही म्हणत आहे, प्री ऑक्युपाईड नोशन्स आपण इंग्लिशमध्ये याला म्हणतो, की तुम्ही आधीपासून काहीतरी विचार केला. जयपूर म्हणजे काय, लईच्या संघाने गेलं पाहिजे. जयपूर म्हणजे काय, एक फ्रेज जी प्रत्येक रागाची जी बेसिक फ्रेज आहे त्या फ्रेजला ओलांडून तुम्ही जायचं नाही आहे. जयपूर म्हणजे काय, बंदिश तुम्हाला गाताना प्रत्येक वेळेला तशीच गायला पाहिजे. असं जे काही गोष्टी आहेत ज्या खूप चांगल्या आहेत, ज्या आधारभूत आहेत, पण त्याच्या पलीकडे पण आहे ना गाणं. तर त्यावेळेला किराणा घराण्याचा जो विचार आहे तो मला जयपूर गायकी गाताना सुद्धा मदत करतो. आणि मग मला काय होतं की समजा बिहागडाच गाते मी, तर ते नुसता ग मप मप ग रेसा ही त्याची बेसिक फ्रेज आहे, पण त्याचे कितीतरी डायमेन्शन्स आहेत ना त्या फ्रेजचे. मग ती फ्रेज मला त्या डायमेन्शनने गायला मिळते, कारण माझ्या डोक्यामध्ये तो जो काही खुलावट असते ना एखाद्या फ्रेजला खोलून गाणं, ते शिक्षण मिळालं आहे. कानडा म्हणला की गमच रेसारेस हे आहे, बरोबर आहे, पण कितीतरी त्याचे वेगवेगळे व्हेरिएशन ऑफ स्पीड, व्हेरिएशन ऑफ व्हॉल्यूम, सिक्वेन्स जो आहे स्वरांचा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे व्हेरिएशन, हे जे काही तत्त्व आहेत ही जी गाता गाता मिळतात आपल्याला, पुस्तकात नाही आहेत ते आपल्या. तर त्यामुळे काय होतं की जयपूरचा जो एक दिसलं तर ते जयपूर दिसतं, पण तरीसुद्धा ह्याच्यामध्ये जो आलाप प्रधानता जी पाहिजे, कारण नेहमी दादा म्हणायचे आणि ताईंनी आणि केसरबाईंनी ते काम केलेलं आहे, त्यामुळे तो आम्हाला मोठा इन्स्पिरेशन आहे. दादा म्हणायचे की जसं एक आयलँड असतं, त्याच्या भोवती एवढं पाणी आहे, बंदिशी आयलँड आहे आणि पाणी हे वाहतं असतं, तर त्यामुळे तुम्हाला त्याच्याशी जास्ती, कारण ते व्हॅक्यूममध्ये असतं ना, आयलँड ठोस असतं, तर ठोसची बंदिश तुम्हाला ठोसपणा देते. पण आयलँड जे आहे, पाणी जे आहे ते तुम्हाला स्वैर विचरण करायला मदत करतं. बट यू आर इन द सेम पेरिफेरी, यू आर इन द सेम प्रिमायसेस, तुम्ही जावत नाही कुठे बाहेर. तर ती जी एक शिकवण मिळाली ना, त्यामुळे मला जयपूरची गायकी गाताना कधीही असं दडपण नाही आलं की आता मी काय करू, मी तर काही फक्त जयपूर गात नाही, किंवा वक्र ताना हाच फक्त जयपूर आहे असं सुद्धा विचार करणं चुकीचं आहे. कारण वक्रतान ही त्याची ॲसेट आहे, म्हणजे त्या पलीकडे कितीतरी गाणं ते गातात. तर जयपूर गायकी ज्यांना जे शिकतायत आता, तर त्यांना थोडंसं, म्हणजे आता ते गुरु तर नक्कीच बहुश्रुत आहेत, ते खूप गाणं ऐकतातही, खूप प्रकारचं गाणं गातातही, त्यामुळे आता इतकं काही एक कल्ली विचार नसेल, नक्कीच त्याच्यामध्ये स्पेक्ट्रम वाढलेला असेल. पण मला तर केव्हाच ते दृष्टी दादांनी दिली, हे माझं भाग्य आहे. काकांनी शिकवताना मला कधीच असं नाही म्हणलं की तू दादांकडनं, म्हणजे ते त्यांचे मित्रच होते तरी पण ते असं नाही म्हणाले की आधी तू शिकली राजाभाऊंकडनं जयपूर गायकी ती विसर आता, कधीही नाही. ते म्हणले की ह्याच्या आधारावर ॲडिशन कर तुला जे करायचं ते. आणि मी मॅच्युअर्ड होते की मला कळत होतं काकांकडनं मी काय काय घ्यायचं. त्यामुळे मी विनम्रतेने सुद्धा आणि बोस्टफुली सुद्धा म्हणते की मी फक्त जयपूर गात नाही, मी जयपूरचेच राग गायले तरी शुद्ध जयपूर असं माझ्या गाण्याच्या बाबतीत कोणी म्हणत नसेल तर मला वाईट नाही वाटत. मला वाटतं ठीक आहे, जे कॉम्प्लिमेंट एक प्रकारे. येस. आणि ग्वाल्हेरनी मला ठोसपणा दिला. ग्वाल्हेरनी मला बंदिश तालाच्या भागांमध्ये कशी गायची ते शिकवलं. म्हणूनच तर जयपूरची लय कळली ना. तेव्हा
दहा एक वर्ष तर फक्त ग्वाल्हेरचेच राग शिकत होते दादांकडनं मी. मग त्याच्यामध्ये मध्यलय थोडी होती, नाही असं नाही. मग किराणा घराणं सुरू झाल्यानंतर एकदम अर्ध्यावर आले. एकदमच म्हणजे एकदम असं वाटायला लागलं की काय चाललं आहे सगळं, पिठात पाणी पाण्यात पीठ, पिठात पाणी पाण्यात पीठ चालू आहे. पण त्याची मदत झाली. कारण फक्त मध्यलयीलाच तुम्ही तालाची आकृती दिसत नाही, विलंबितमध्ये पण तालाची आकृती दिसली पाहिजे. त्याचा एक एरियल व्ह्यू तुम्हाला मिळाला पाहिजे, हे दिसलं. आणि जयपूर गाताना मग त्याचा मध्य गाठला गेला. असं ते सगळं थोडं टप्प्याटप्प्याने आलं. तर ह्या पद्धतीने मी माझी वाटचाल चालू ठेवली.